जसं असतं ना ते तुमच्या टेलिव्हिजन सिरीज असतात, त्याचे एपिसोड्स असतात, आणि पुढचा एपिसोड तुम्ही लावला की त्याला एक रिकॅप येतो. रिकॅप म्हणजे अगोदरच्या एपिसोडमध्ये काय झालंय हे पहिलं तुम्हाला सांगतात आणि मग तुम्ही पुढच्या एपिसोडला जाता. दोन हजार सहाला ज्यावेळेला मी पक्ष स्थापन केला याच शिवतीर्थावरती इथे केला, पण या संपूर्ण भाषणामध्ये काय झालं, कशामुळे झालं, तो सगळा चिखल मला करायचा नव्हता, आजही नाही करायचा मला. पण काही गोष्टीच्या पसरवल्या गेल्या की राज ठाकरेला ते शिवसेना प्रमुख पद पाहिजे होतं, त्याच्या हाताला हातात अख्खा पक्ष पाहिजे होता आणि ते होऊ शकलं नाही म्हणून राज ठाकरे बाहेर पडला. झूठ. माझ्या स्वप्नात कधी आलं नाही, माझ्या मनाला कधी शिवलंही नाही. कारण तो नुसता धनुष्यबाण नव्हता, ते शिवधनुष्य होतं आणि मला माहिती होतं की बाळासाहेब सोडून ते कोणालाही पेलणार नाही, होणार नाही, झेपणार नाही. एकाला झेपलं नाही, माहित नाही दुसऱ्याला झेपेल की नाही. पण मला असं वाटतं काही गोष्टी मला तुमच्याशी बोलाव्याशा वाटल्या. एकात दोन गोष्टी मला काही चिखल नाही करायचा, परत मला घरातल्या गोष्टी बाहेर पण काढायच्या नाहीत. आणि त्यांच्या बाजूच्या लोकांनाही बाकीच्या लोकांना सांगून ठेवतो आत्ताच, माझं बोलणं झाल्यावरती उद्या तोंड उचकटू नका. त्याच्यानंतर माझ्या थोबाडातनं काय काय बाहेर पडेल ते झेपायचं नाही तुम्हाला.